हा जो 25 वर्षाचा प्रवास आहे तो कशा पद्धतीने तुम्ही साजरा करणार आहे आणि कधी साजरा करणार आहे, आणि त्याचबरोबर तुम्ही कुठल्या कुठल्या नवीन योजना तुमच्या युनियन तर्फे कामगार कर्मचारी आणि अधिकारी वर्गासाठी देऊ इच्छिता, त्याबद्दल काही सांगू शकतो? मुळात आता आम्ही 25 वर्षात पदार्पण केलं आहे आणि 25 वर्षात पदार्पण करत असताना कामगार कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न हे आजही आवासून उभे आहेत. कामगारांना या मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला माहिती असेल की एक अप्रेंटिस नावाची एक पद्धत होती, अप्रेंटिसशिप, आणि ती अप्रेंटिसशिप करत असताना त्या कामगार कर्मचाऱ्यांच्या मुलांना प्राधान्यानं त्या ठिकाणी अप्रेंटिसशिप करायला घेतलं जायचं. IIT झालेली मुलं वगैरे असायची आणि त्या मुलांना आपण परमनंट करत होतो. म्हणजे कामगारांची मुलं ही मुंबई महानगरपालिकेमध्ये सेवेमध्ये येत होती, ती येण्याचं बंद झालेलं आहे. तर ते आम्हाला पूर्वक चालू करायचं आहे की आम्हाला कामगार कर्मचाऱ्यांची मुलं ही निश्चितपणे या ठिकाणी आली पाहिजेत. त्याचप्रमाणे जसं आमच्याकडे झाडू खात्यात पीटी केसेस आहेत, त्या झाडू खात्यात ज्या जशा पीटी केसेस आहेत तशाच पद्धतीनं आमच्याकडे घाण खात्यामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत, मग ड्रेनेजमध्ये असतील, हॉस्पिटलमध्ये असतील, स्मशानभूमीमध्ये असतील, अशा ठिकाणी जे काम करणारे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या मुलांना सुद्धा वारसा हक्काने त्याला एकाला तरी नोकरी या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेत मिळाली पाहिजे, ती आमची एक योजना आहे. त्याच्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत. कामगार कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी जी मुलं चांगली शिकलेली आहेत, मोठी शिकत आहेत, अशा मुलांना बाळासाहेब अकॅडमीमधून चांगलं शिक्षण मिळावं, IAS ऑफिसर IPS वगैरे व्हावेत, अशा पद्धतीचं आमच्या जे विजय कदम आमचे उपनेते हे जे ज्यांनी ते चालू केलेलं आहे त्यांना त्या त्यांच्या मार्फत कामगार कर्मचाऱ्यांच्या मुलांना तिथे प्रशिक्षण दिलं जावं. त्याचप्रमाणे आजही आम्ही आमच्या कामगार कर्मचाऱ्यांच्या मुलांना जे 10वी पास शालांत परीक्षेत जे पास झालेले असतील, 12वीत झालेले असतील, चांगले ग्रॅज्युएट वगैरे झालेली जी मुलं वगैरे आहेत, वकील इंजिनियर वगैरे, अशा मुलांना सुद्धा आज आम्ही त्यांचं कौतुक करतो, त्यांना बक्षीस समारंभाच्या माध्यमातून त्यांना बक्षिसं वगैरे देत असतो. मग ह्या ज्या काही गोष्टी आहेत, या काही योजना आहेत, आणि विशेष म्हणजे बाकी ठिकाणी आता जर आपण पाहिलं तर महिला कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा किंवा विशेषतः आमच्या ज्या नर्सेस वगैरे आहेत त्या महिला कर्मचाऱ्यांसाठी नर्सेससाठी सुद्धा आपल्याकडे पाळणाघराची व्यवस्था नाही आहे, तर ती पाळणाघराची व्यवस्था सुद्धा करण्याची मागणी ही निश्चितपणे आम्ही केलेली आहे. म्हणजे अनेक गोष्टी ह्या कामगार कर्मचाऱ्यांसाठी आम्ही करू इच्छितो आणि या रौप्य महोत्सव वर्षाच्या निमित्तानं आम्ही 7वा वेतन आयोग हा लवकरच आम्हाला मिळावा, लागू व्हावा याकरता सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत. कामगार कर्मचारी तिकडे डोळे लावून बसलेले आहेत. कामगार कर्मचाऱ्यांचे जी वेतन निश्चिती आहे ती वेतन निश्चिती करत असताना त्यांना वेतन वाढलं पाहिजे. सध्याची महागाई, सध्याच्या महागाईमध्ये असणं पडलेला आमचा कामगार हा खऱ्या अर्थानं चांगला व्यवस्थितरित्या 7व्या वेतन आयोगामध्ये त्याला भरघोस अशी वेतनवाढ मिळावी या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि म्हणून हा कार्यक्रम आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत आम्ही कामगार कर्मचाऱ्यांचा एक कार्यक्रम घेणार आहोत आणि त्या कार्यक्रमाला साहेब उपस्थित राहतील, आम्ही आम्हाला मार्गदर्शन करतील आणि त्यांचं नेहमी जे सहकार्य असतं त्या सहकार्याच्या माध्यमातूनच या शिवसेनेला खऱ्या अर्थानं आम्ही रौप्य महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण नेत आहोत अशी मला निश्चितपणे खात्री वाटते, कारण बाळासाहेबांचे आशीर्वाद हे आजही आमच्या पाठीमागे आहेत. साहेबांच्या आशीर्वादावरच या संघटनेचं संपूर्ण कामकाज हे चाललेलं आहे. हा जो लढा आहे हा लढा कामगार कर्मचारी अधिकारी यांनी तुमच्यासोबत आणि तुमच्या बाजून उभे राहून दिलेला लढा आहे, आणि त्याचबरोबर तुमचे पदाधिकारी कार्यकर्ते हे जेवढे कोणी आहेत ह्यांच्या सोबतच तुम्ही हा लढा देत आहे, तर हा 25 वर्षाच्या प्रवासाबद्दल त्यांना तुम्हाला काय सांगायचं? नाही, 25 वर्षाचा हा जो लढा आहे या लढ्यामध्ये खऱ्या अर्थानं प्रत्येकाने आपलं योगदान दिलेलं आहे. त्या आम्ही जी स्मरणिका काढणार आहोत त्या स्मरणिकेमध्ये त्याचा उल्लेख निश्चितपणे करणार आहोत की या 25 वर्षाच्या
या संपूर्ण लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचा तर निश्चितपणे आम्ही उल्लेख करणार आहोत. त्यांचं जे योगदान आहे त्या योगदानाबद्दल त्यांचे आम्ही ऋणी आहोत. आणि हे योगदान करत असताना त्यांनी खऱ्या अर्थाने एक चांगलं काम, चांगलं कार्य या युनियनच्या माध्यमातून केलंय. असे जे आमचे सगळे सहकारी मित्र आहेत त्या सहकारी मित्रांचा सुद्धा आम्ही यथोचित गौरव या 25व्या वर्षाच्या निमित्ताने करणार आहोत. पण हे सगळं करत असताना आम्हाला ज्यांनी सहकार्य केलं ते तर आहेतच, म्हणजे आमचे सोबतीच आहेत, पण असे काही लोक आहेत की जे शिवसेनेशी संबंधित नाहीत, संघटनेशी संबंधित नाहीत, पण ज्यांना संघटनेबद्दल प्रेम आहे, संघटनेबद्दल आपुलकी आहे, शिवसेनेबद्दल आणि बाळासाहेबांच्या विचारावर ज्यांची खऱ्या अर्थानं एक धारणा आहे विचारावर, असे जे लोक आहेत अशा लोकांना सुद्धा आम्ही बरोबर घेऊन या 25व्या वर्षाच्या वाटचालीमध्ये त्यांचाही यथोचित आम्ही गौरव करणार आहोत.